नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केट इनसाइड या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दिला होता ॲस्ट्राझेनेका हा स्टॉक इंट्राडेसाठी. त्याचं टार्गेट अचीव झालेलं आहे. आपण त्याचा एंट्री पॉईंट दिला होता 3100च्या वरती. त्याचं फर्स्ट टार्गेट आपण दिलं होतं 3130 आणि त्याचं सेकंड टार्गेट आपण दिलं होतं 3150 रुपये. तर फर्स्ट आणि सेकंड टार्गेट अचीव झालेलं आहे. याच प्रकारचे जर स्टॉक तुम्हाला इंट्राडेसाठी पाहिजे असतील तर शेअर मार्केट इनसाइड या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आणि दररोज तुम्हाला सकाळी इंट्राडेसाठी असे चांगले चांगले स्टॉक्स मी तुम्हाला देत असतो. तर त्यासाठी शेअर मार्केट इनसाइड या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. इंट्राडे करणाऱ्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह.